गावाकडच्या भूतांच्या गोष्टी. काय रे बाबू, अजून पण तुझी बायको भांडता तुझ्यासोबत? भय रे मेल्या, आयुष्यातली सगळी शांतीच निघून गेली. हा दिवसभर कानात नुसती किरकिर चालू असता, घरात जाऊची पण इच्छा होत नाही. नाग्या, मी सांगतय, माझ्याऐवजी दुसरं तिसरं कोणी असतो ना तर त्याने कधीच सोडले नसतं ती का. नागेश आणि बाबूराव म्हणजेच नागे आणि बाब्या हे एकदम जिवलग मित्र, एकमेकांना जीव लावणारे, एकमेकांना हवी ती मदत करणारे, प्रसंगाला धावून येणारे. पण असं असूनही दोघांचं दुःख हे एकमेकांपासून फारच वेगळं होतं. नाग्या, ज्याचं लग्न होत नव्हतं म्हणून तो रडत होता, आणि बाबू, ज्याचं लग्न झालं म्हणून तो रडत होता. दोघेही नुकतेच गावच्या देशी दुकानाचं शटर लावून आले होते. म्हणजे ते काही देशी दारूच्या दुकानाचे मालक नव्हते, तर ते दुकान बंद होईपर्यंत तिथेच पीत बसले होते. शेवटी मालकालाच त्यांची अवस्था बघविनाशी झाली, म्हणून मग त्याने स्टॉक संपल्याचं सांगून दुकान बंद करून टाकलं. दोघेही हलत डुलत रस्त्याने एकमेकांच्या खांद्यावर हात ठेवून चालले होते. ही त्यांची जिगरी मैत्री होती की चालता यावं यासाठी एकमेकांना दिलेला आधार होता हे मात्र कळत नव्हतं. त्यांच्या वाटेत समोरच गावची एक सार्वजनिक विहीर होती. अरे, तुझ्या डोक्यात एवढोच त्रास झालो हा तर ती का हैसर घेऊन ये आणि समोर जी विहीर दिसताना त्याच्यातच ढकलून दी ती का. काय बोलतस ह्या मेल्या, कशीही असली तरी बायको हा माझी असा वाटता माकाच ह्या विहिरीत उडी देऊ घोया. वाचवा वाचवा, माझी मदत करा, माझं बाळ माझं बाळ माझं बाळात विहिरीत पडलंय. एका बाईचा आवाज त्यांच्या कानावर पडला, पण त्यांना दारू इतकी चढली होती की समोरचं नीट काही दिसत नव्हतं. दोघांनीही त्यांची नजर किलकिली करून पाहिलं. तिथे विहिरीजवळ खरंच एक बाई उभी राहून जोरजोरात ओरडत होती. तसे ते कसे बसे धावत त्या विहिरीजवळ पोहोचले. ती बाई त्यांना विहिरीत आत वाकून तिच्या बाळाला वाचवायला सांगत होती. त्यांनीही डोक्यावर आठ्या आणून डोळे बारीक करून विहिरीत डोकावलं, तर विहिरीत खरंच एक बाळ तरंगत होतं. त्याला आता वाचवायचं कसं? डोक्यात हा विचार फिरत असतानाच नाग्याच्या मानगुटीवर त्याला कोणाची तरी घट्ट पकड जाणवली, आणि काही कळायच्या आतच त्याला धक्का दिला गेला आणि तो विहिरीत पडला. हे सगळं इतक्या जलद घडलं होतं, बाब्याला तर विचार करायला वेळच मिळाला नाही. आपला जीवलग मित्र विहिरीत पडल्याचं पाहताच त्याची सगळी दारू एका क्षणात उतरली. त्याही पेक्षा भयानक हे होतं की नाग्याची मानगूट पकडणारा हात आणि त्याला विहिरीत ढकलणारा हात हा खुद्द बाब्याचाच होता. त्याच्या एका जीवलग मित्राचा. बाब्याने इथे तिथे पाहिलं, ती बाई त्याला तिथे कुठेच दिसली नाही. बाब्याचे डोळे भीतीने मोठे झाले होते. त्याच्यासोबत हे नेमकं काय घडलं होतं? तेवढ्यातच त्या परिसरातून एका बाईच्या हसण्याचा भयानक आवाज त्याला आला. तसा बाब्या शुद्धीत आला. त्याने काय केलं होतं? तो रात्रीचा त्या विहिरीजवळ आला होता, जी विहीर एका हडळीसाठी प्रसिद्ध होती. विहिरीवरची हडळ. बाब्या तिथून कसा बसा पळू लागला. तो घामाने चिंब भिजला होता. त्याला विहिरीजवळून अजूनही तिचं ते भयानक हसणं ऐकू येत होतं. विहीर ही तीच विहीर होती ज्या विहिरीला तिथल्या गावकऱ्यांनी तांदळातून खडा बाजूला काढावा तसं त्यांच्या आयुष्यातून बाजूला काढून टाकलं होतं. कारण त्या विहिरीत एका बाईने तिच्या बाळासोबत उडी टाकून आत्महत्या केली होती. तेव्हापासून ती विहीर तिथल्या लोकांमध्ये चर्चेचा विषय बनली होती. उन्हाळ्यात त्या विहिरीचं संपूर्ण पाणी काढून त्या विहिरीची शुद्धी करण्यात आली. पण त्यानंतर जे घडलं ते याहूनही भयानक होतं. जो कुणी त्या विहिरीचं पाणी प्यायचा तो हमखास आजारी पडू लागला. यापेक्षा भयंकर, त्या विहिरीजवळ लोकांना एक बाई तिच्या बाळासोबत दिसू लागली. ती त्या विहिरीभोवती गोल गोल फेऱ्या मारायची. ती जोरजोरात हसायची, ओरडायची, रडायची, आक्रोश करायची, आणि विहिरीत तिच्या बाळासह उडी टाकायची. जर त्या विहिरीजवळून कोणी गेलं तर ती त्याला तिच्या फेऱ्यात अडकवायची.
यामुळे ती व्यक्ती तिचं भान हरवून त्या विहिरीच्या पाण्याकडे ओढली जायची. त्या विहिरीने आजवर न जाणे कित्येक लोकांचे जीव घेतले होते. पण या गोष्टीला आता अनेक वर्ष होऊन गेली होती. काळानुसार त्या गावात अनेक बदल होत गेले. गावात वीज आली, मोबाईल आले, चांगले रस्ते झाले. पण गावाबाहेरची ती विहीर, ती अजूनही तिथे तशीच होती. एखादा अजगर जसा कित्येक आठवडे एकाच ठिकाणी दडून बसून आपल्या सावजाची वाट पाहत असतो, अगदी तसंच त्या विहिरीने स्वतः भोवती आता झाडाझुडपांचं पांघरून घेतलं होतं. पण तिच्या आतमध्ये अजूनही ती भूक होती. किंबहुना इतक्या वर्षांत ती कित्येक पटीने अधिक वाढली होती. गरज होती ती फक्त एका संधीची. सुजित नावाचा एक तरुण त्याच्या घरच्यांसोबत एकदा सहज त्या गावी आला होता. सुजित मूळचा हा शहरात राहणारा. त्याचे नातेवाईक इथे गावात असल्याने सुट्टीचे काही दिवस तो गावी नातेवाईकांसोबत घालवत असे. गावात तसे त्याचे आता बरेच मित्रही बनले होते. असंच एके संध्याकाळी ते एका झाडाच्या पारावर बसून इकडच्या तिकडच्या गप्पा मारत होते. शेवटी अचानकच त्यांचा विषय गावातील त्या विहिरीवर येऊन पोहोचला. सुजित, ज्याचं संपूर्ण आयुष्य हे शहरात गेलं होतं, त्याचा ह्या गोष्टींवर अजिबात विश्वास नव्हता. तो जरा वास्तवाला विचार करून वागणारा होता. त्याच्या मित्रांनी जेव्हा त्याला बाब्या आणि नाग्याची गोष्ट सांगितली तेव्हा तो म्हणाला, कशावरून त्या बाब्यानेच नाग्याला विहिरीत ढकललं नाही. तसंही नाग्या त्याला मुद्दामून त्याच्या बायकोला विहिरीत ढकलायच्या गोष्टी करत होता. हे त्याला आवडलं नसावं म्हणून दारूच्या नशेत त्यानेच त्याला आत ढकललं आणि स्वतःला वाचवण्यासाठी ही संपूर्ण गोष्ट रचली. अरे बाब्याचं जाऊ दे, पण गावातील इतर लोकांचं काय? विहिरीचं पाणी पिऊन आजारी पडलेल्या त्या इतर लोकांचं काय? मला सांगा, ते फक्त आजारीच पडत होते ना? अरे मग याला अनेक कारणं असू शकतात. आणि मग विहिरीजवळ गावातील अनेकांना दिसलेली ती बाई, तिचं काय? ती बाई, खरं खरं सांगा, बाकीच्यांचं जाऊ दे, पण तुमच्यापैकी किती जणांनी तिला पाहिलं आहे? तुमचं असं गप्प राहणं यातच मला तुमचं उत्तर मिळालं आहे. आणि तुम्ही म्हणता की ती विहीर श्रापित आहे, झपाटलेली आहे. अरे पण आपण एक काम करू, आता संध्याकाळ झाली आहे, आपण आताच त्या विहिरीजवळ जाऊ. जर खरंच तिथे असं काही असेल तर ते आपल्याला दिसेल, कमीत कमी जाणवेल तरी. सुजितचं हे बोलणं ऐकून सगळेच जण एकमेकांकडे पाहू लागले. यावर थोडी चर्चा करून झाल्यावर सगळ्यांनी एकत्र तिथे जायचं ठरवलं. सगळीकडे संध्याकाळचा तांबडा प्रकाश पसरला होता. 2 बाईकवर बसून हे एकूण 5 मित्र गावाबाहेरच्या त्या विहिरीकडे निघाले. काहीच वेळात ते तिथे पोहोचले. तिथे माणसांचं येणं जाणं नसल्याने ती विहीर खरोखर बोरं करवंदांच्या झाडीत अक्षरशः झाकून गेली होती. त्यांनी हातापायानेच कशीबशी ती झाडं बाजूला करून विहिरीजवळ जायचा त्यांचा मार्ग मोकळा केला. बाहेर संध्याकाळचा थोडाफार उजेड असला तरी त्या झाडीत एकूणच त्या विहिरीजवळ एक वेगळीच शांतता आणि अंधार वाटत होता. म्हणजे विहिरीजवळ येताच बाहेर येणारा पक्ष्यांचा तो किलबिलाट, वाऱ्यामुळे पानांची होणारी सळसळ ही अचानक बंद झाली होती. पण तिथे अजूनही काहीतरी विचित्र भासत होतं. तिथे पोहोचल्यावर त्यांना त्या हवेमध्ये एक वेगळाच फरक जाणवू लागला. जणू तिथलं वातावरणच त्यांचा गळा धरून जीव घेत असावं. त्यांना श्वास घ्यायला प्रयत्न करावा लागत होता. त्यांना त्यांच्या श्वासांचा, हृदयाच्या ठोक्यांचा स्पष्ट आवाज येत होता. तिथे 5 मित्र असूनही त्यांना फार एकटं एकटं वाटत होतं. त्यांनी विहिरीत वाकून पाहिलं. विहिरीला अजूनही पाणी होतं. मग भले तिचं संपूर्ण पात्र पालापाचोळ्यांनी भरून गेलं असावं. फक्त यामुळे विहिरीची खोली मात्र कोणाला कळून येत नव्हती. चला निघूया आता. कदाचित सर्वांचीच ती विहीर पाण्याची हौस या 5 मिनिटांत फिटली असावी. तेवढ्या त्या विहिरीच्या काळ्या पाण्यातून तसाच काळपट रंगाचा भयानक हात बाहेर आला. गावच्या मुलांमधील ओंकारने तो पाहिला. तो जोरात ओरडला. तसे सगळेच जण दचकले. त्यांनी विहिरीत पाहिलं तर विहिरीचं पाणी जोरजोरात हलत होतं. आतून एक हात बाहेर आला. मी पाहिला मी तो. सगळेजण तिथून धावत त्यांच्या बाईक जवळ आले. सुजित, आम्ही बोललो होतो तुला, उगाच विषाची परीक्षा नको. ती विहीर खरंच श्रापित आहे. तिथे नको, तिचं नावही घ्यायला नको इथे. असं म्हणत सगळेच बाईकवरून घराच्या दिशेने रवाना झाले.
सुजितला या गावच्या मुलांवर अजूनही विश्वास नव्हता. त्याचं लक्ष नसताना त्यांनीच विहिरीत मुद्दामून काहीतरी टाकलं असावं, ज्यामुळे त्या विहिरीचं पाणी असं हलत होतं, असा सुजितचा समज झाला. त्याने ठरवलं, आज रात्री आपण एकटंच त्या विहिरीजवळ जायचं आणि याचा सोक्षमोक्ष काय तो एकदाच लावून टाकायचा. तसं त्याने त्याच्या मित्रांनाही बोलून दाखवलं. आता यावर त्याचे मित्र अजून काय बोलणार होते? ते सगळे गप्पच राहिले. रात्रीचे 12 वाजले होते. सुजितच्या घरचे सगळे झोपले होते. अचानकच बाईकच्या आवाजाने सुजितच्या वडिलांना जाग आली. त्यांनी पाहिलं, सुजित घाईघाईतच बाईक वेगात घेऊन कुठेतरी गेला होता. तिथे काही वेळातच सुजित त्या विहिरीजवळ येऊन पोहोचला. हातातील मोबाईलची टॉर्च चालू करून तो पुढे जाणार, तो त्याचे पाय जागीच थांबले. त्याला विहिरीच्या कठड्यावर एक बाई बसलेली दिसली. सुजितसाठी तर हे अनपेक्षितच होतं, पण त्याच वेळी त्याच्या मनात अजून एक विचार आला. ही बाईच आहे की बाईच्या वेशातील त्याचाच एक मित्र? तसा सुजित पुढे झाडीत चालत गेला. ती बाई सुजितच्या पाठमोरी बसली होती. सुजितने बिनधास्त होऊन विचारलं, इतक्या रात्री तुम्ही इथे काय करताय? माझं जाऊ दे, तू काय करतोयस इथे? सुजितचे डोळे भीतीने मोठे झाले होते. त्या क्षणी तो स्वतःला एखादा मूर्ख माणूस समजत होता. तू तू खरंच एक बाई आहेस? तसं तिने झटक्यात सुजितकडे वळून पाहिलं. सुजित तिच्या डोळ्यात पाहू लागला. हो, मी बाईच आहे. मग तू इथे काय करतेस? तशी ती बाई विहिरीच्या कठड्यावरून उठली आणि विहिरीभोवती गोल फेरी मारत म्हणाली, मी माझ्या बाळाला शोधते. बाळ कुठे आहे ते? माझं बाळ ते विहिरीत पडलंय. आता मात्र सुजित त्या बाईच्या उत्तराने चक्रावला होता. त्याला तिथे राहणं ठीक वाटत नव्हतं, म्हणून तो तिथून निघणार तो सुजितला त्याच्या वडिलांचा आवाज आला. सुजित, प्लीज आहेस तिथेच थांब, एक पाऊलही पुढे टाकू नकोस. बाबा, तुम्ही इथे कसे? मी काय सांगतोय ते कळतंय ना तुला? तू तिथेच थांब. पण ती बाई, असं म्हणत सुजितने त्या बाईकडे पाहिलं तर ती तिथे कुठेच नव्हती. त्या बाईला शोधत असताना त्याची नजर मात्र ही आसपास फिरत होती. त्याला तिथे काहीतरी वेगळं जाणवत होतं. त्याला हे समजायला काही सेकंद लागले की तो त्या विहिरीजवळ नाही तर विहिरीच्या कठड्यावर उभा होता. तो इतका घाबरला की भीतीने त्याचं संपूर्ण शरीर, त्याचे हातपाय कापू लागले. त्याचा तोल जाणार तोच ओंकार आणि सुजितच्या वडिलांनी त्याला आधार देत त्याला खाली खेचलं. सुजित आज दिवसभर ओंकार आणि त्याच्या मित्रांबरोबर होता. सुजित रात्रीचा घराबाहेर निघताच त्याचे वडील ओंकारकडे गेले. त्याच्याकडून सगळा प्रकार कळताच ते त्याच्या बाईकवरून त्या विहिरीजवळ पोहोचले. त्या रात्री सुजित नशिबाने वाचला होता, नाहीतर तो देखील आज त्या हडळीचा शिकार बनला असता. आजही ती विहीर तिथे तशीच आहे आणि त्या विहिरीवरची हडळ त्या विहिरीभोवती फेऱ्या मारत तिच्या सावजाची वाट पाहत आहे. तुम्ही सुद्धा तुमच्या गोष्टी बागुल बुवाला मेल किंवा मेसेज करू शकता. बागुल बुवा. चॅनलवर अपलोड केलेल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर आमच्या मेहनतीचा मोबदला म्हणून तो लाईक करून मित्रांसोबत जरूर शेअर करा. चॅनलवरचे इतर व्हिडिओ पाहण्यासाठी इथे क्लिक करा. तसेच चॅनलवरची प्लेलिस्टही चेक करा. दर दिवशी नवनवीन भूतांचे व्हिडिओ बनवून मी तुमचं मनोरंजन करत राहू याची खात्री बाळगा.